नमस्कार. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या अष्टमीला आपण गोकुळाष्टमी म्हणून साजरी करतो. गोव्यात यालाच अष्टम असे म्हटले जाते. गोव्यातील नार्वे या गावात या दिवशी पंचगंगेच्या किनारी जत्रा भरते, ज्याला अष्टमीची जत्रा असे संबोधले जाते. शैव आणि वैष्णवाचे मिलन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या जत्रेला ऐतिहासिक महत्त्व आहे. पूर्वीचे दीपवती बेट व आत्ताचे दिवाडी या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या बेटावरील नार्वे गावात पोरणे तीर्थ इथे महादेवाच्या मंदिरासमोर ही जत्रा भरत होती. पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीमध्ये धार्मिक कार्यांना बंदी घातल्यावर बेटावरच्या लोकांनी गुपचूपपणे ही अष्टम नदी ओलांडून या पंचगंगेच्या किनारी असलेल्या डिचोली तालुक्यातील त्यावेळीचे हिंदळे गावात साजरी करायला सुरुवात केली. सुरुवातीला हे गाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात सामील होते, म्हणून येथील लोकांना हा गाव सुरक्षित वाटला. कालांतराने या गावाला नार्वे या गावाने ओळखले जाऊ लागले. या तीर्थाला लागून असलेल्या घाटावर अष्टमीच्या दिवशी सकाळी पारंपरिक वाटेने नार्वे गावातील सप्तकोटेश्वर, गिमुणे येथून श्रीरामाची, वरगावची श्री चामुंडेश्वरी, पिळगावची श्री शांतादुर्गा, नार्वेतील पिसोरवळनाथ श्री कणकेश्वरी आणि डिचोलीमधील श्री शांतादुर्गा या देवतांच्या पालख्या आपापल्या स्थानावर दाखल होतात. भाविक देवी देवतांचे दर्शन घेऊन त्यांना बेलपत्र वाहतात. दिवाडी बेटावरील पोरणे तीर्थ या मूळ जागी याच दिवशी अभिषेक केला जातो. तसेच नार्वेच्या नदीकिनारी स्नान केल्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या ब्राह्मणांतर्फे व्रत उद्यापन केले जाते आणि पती पत्नी सुपली वायण हा विधी देखील इथेच करतात. या जत्रेत भाविकांना मोठ्या संख्येने सामील होता यावे यासाठी गोवा राज्य सरकारतर्फे दिवाडी तसेच इतर परिसरातून नार्वे तीर्थावर येण्यासाठी खास फेरीबोटीची सेवा देण्यात येते. गोकुळाष्टमी झाल्यानंतर लगेच चतुर्थी असल्याने जत्रेमध्ये पाट, चौरंग, मखर इत्यादी चतुर्थीनिमित्त लागणारे सामान उपलब्ध असते. नुकतंच लग्न झालेल्या नववधूला लग्नानंतर देण्यात येणाऱ्या वज्याचे लाकडी सामान उपलब्ध असते. खास या सामानाच्या खरेदीसाठी मोठ्या संख्येने लोक या जत्रोत्सवात सहभागी होतात. दिवसभर जत्रा झाल्यानंतर संध्याकाळी घाटावर विराजमान असलेले देवी देवता त्यांच्या पालखी पुन्हा पारंपरिक वाटेतून आदिस्थानी जायला निघतात. संध्याकाळनंतर या ठिकाणी कुणीही थांबू नये असे सांगितले जाते, म्हणून सूर्यास्त आधीच ही जत्रा आटोपती घेतली जाते.